नमस्कार, मी शुभांगी नलवडे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला गणपतीची शॉल अगदी सोप्या पद्धतीने शिवून दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओला स्किप करू नका. तर आता मग सुरुवात करूया. तर आपल्याला शॉल बनवण्यासाठी हा असं वेल्वेटचा कपडा लागणार आहे व अशी लेस लागणार आहे. लेससाठी ही एक लेस लागणार आहे, असे दोन प्रकारचे लेस लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. गणपतीच्या साईजनुसार घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपण हा 32 लांबीचा कपडा घेतलेला आहे. हा मी फोल्ड डबल केलेला आहे व हा याची रुंदी 3.5 इंच आहे. चला तर आता मग सुरुवात करूया. आता आपण लेस लावून घेऊया. अगदी व्यवस्थित लावून घ्यायची अशी. खूप छान आहे, एकदा ट्राय करून बघा. घरच्या घरी तुम्ही अशी बनवू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. इथे आता कट करून घ्यायचे. आता आपण दुसऱ्या बाजूला लावून घेऊया. डबल शिलाई मारायची ह्याला. आता आपण कट करून घेऊया धागा. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. खूप सोपी पद्धत आहे. आता आपण दुसरा भाग तयार करूया. दुसऱ्या बाजूला शिलाई मारून घेऊया. अशी लावून घ्यायची. तुमच्या घरच्या गणपतीला तुम्ही स्वतः घरच्या घरी बनवू शकता. जास्त काही वेळ लागत नाही. बाहेरून विकत आणण्याची गरज नाही आहे तुम्हाला. तुम्ही स्वतः बनवू शकता. आता डबल शिलाई मारूया. आता आपण खालच्या साईडला लटकन लावून घ्यायचे. आता आपण याच्यातले एक कलर चॉईस करून घेऊया. हा निळा असल्यामुळे आपण याला निळा लावू शकत नाही, त्यामुळे आपण लाल कलरचं लावूया. लाल एकदम छान दिसेल. 4 लागणार आहेत ह्याला लटकन. आपण ह्याला लॉक करून घेऊया. दोन्ही बाजूला 2 लावायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर लेस लावणार आहे. ते आपले लावून झालेले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला लावूया. ते लॉक करून घ्यायचे. आता आपण याच्यावर लेस लावूया. आता खालच्या बाजूला आपण डायमंडची लेस लावूया. एकदम हळूहळू शिवून घ्यायची, जेणेकरून त्यातले मणी तुटले नाहीत पाहिजे. इथे कट करून घेऊया. बघा एकदम सुंदर डिझाईन झाली. आता दुसऱ्या बाजूला लावून घेऊया. आता हा शिल्लक कपडा आपण कट करून घेऊया. हा असं बाहेरच्या बाजूला दिसलं नाही पाहिजे. आता इथे एक शिलाई मारून घेऊया आपण. शिलाई मारताना दोन्ही पण लटकन लॉक होतील त्याच्यात. आता आपण दुसऱ्या बाजूची लेस लावून घेऊया. बघा एकदम सुंदर शॉल अशी तयार झालेली आहे गणपतीची. तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. एकदा नक्की ट्राय करा.